आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट होणारी, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी खास अशी रेसिपी करणार आहोत, जी की अगदी हेल्दी आहे, त्याचबरोबर अप्रतिम चवीची आहे. तर ही रेसिपी आपण बनवलेली आहे भोपळा आणि त्याचबरोबर ज्वारीच्या पिठापासून. तर ज्वारीच्या पिठाचे हे थालीपीठ अगदी बिना भाजणीचे आपण तयार करणार आहोत. चवीला अप्रतिम आहेत. मुलांना टिफिनला द्या किंवा घरी नाश्त्याला बनवा. झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर या रेसिपीमध्ये थालीपीठ थापण्याची देखील अगदी सोपी पद्धत मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अप्रतिम चवीचे खुसखुशीत ज्वारीच्या पिठाचे आणि भोपळ्याचे थालीपीठ कसे करायचे ते बघूया. त्यासाठी अर्धा भोपळा इथे किसून घेतलाय, मोठ्या किसणीवर किसून घेतलाय. तर साधारण या छोट्या वाटीने 1 वाटी भोपळा इथे भरलेला आहे. किसल्यावर तो मोजून घ्यायचा आणि सगळं साहित्य एकाच वाटीने आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने 2 वाट्या ज्वारीचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर पाव वाटी म्हणजेच 2 टेबलस्पून बेसन पीठ घालायचे. आता यामध्ये घालूया 1 टीस्पून जिरे आणि 2 टीस्पून पांढरे तीळ, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. पाव टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायची आहे किंवा आलं लसूण ठेचून देखील घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही इथे हिरवी मिरचीचा ठेचा देखील घालू शकता यामध्ये आणि भरपूर कोथिंबीर घालायची आहे. माझ्याकडे थोडी कमी होती म्हणून कमी घातली. तुम्ही 1 वाटी कोथिंबीर इथे बारीक चिरलेली घालू शकता. त्यानंतर 1 टेबलस्पून तेल घातलंय. तर अशा पद्धतीने थंड तेलाचं मोहन घालायचं. इथे तुम्ही तूप देखील वापरू शकता आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जे तेल आपण घातलेलं आहे ते व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर ओली असेल, आलं लसूण पेस्ट असेल, त्यामुळे देखील हे पीठ ओलं होतं. तर सगळ्यात आधी हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ज्या वाटीने सगळं साहित्य घेतलंय त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलंय आणि इथे आपल्याला एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचंय, जेणेकरून ते व्यवस्थित आपल्याला हाताने बोटाने थापता आलं पाहिजे. अशा पद्धतीचं बिलकुल कडक पीठ इथे मळायचं नाहीये. तर इथे बघू शकता बरोबर 1 वाटी पाणी मला लागलेलं आहे. पीठ व्यवस्थित आता सॉफ्ट झालंय. आता ते व्यवस्थित मळून घेते. तर अगदी झटकीपट 10 ते 15 मिनिटांमध्ये सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांसाठी तुम्ही टिफिनसाठी ही रेसिपी बनवू शकता. पीठ मळून झाल्यावर 5 मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता इथे पोळपाट घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे इको बेकचा बटर पेपर किंवा हा बेकिंग पेपर घेतलाय. अशा पद्धतीने तुम्ही बटर पेपर असेल तुमच्याकडे तो घ्या. यावर थालीपीठ थापणं खूप सोपं जातं. या बटर पेपरला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. इथे आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर मग तुम्ही कॉटनचा कापड ओला करून त्यावर हे थालीपीठ थापू शकता. पण अशा पद्धतीने तेलाने जेव्हा आपण हे थालीपीठ थापतो ना, तर ते थापायला सोपे जातात. हाताला थोडंसं तेल लावून एकदम हलक्या हाताने दाबायचं आहे. एकदम हलक्या हाताने थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी इझिली छोट्या छोट्या आकाराचे थालीपीठ थापल्या जातात. त्यानंतर त्याला 4 ते 5 होल करून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठ भाजायला आपल्याला सोपं जातं. त्यामध्ये आपण तेल सोडलं की थालीपीठ छान खुसखुशीत होतात आणि लवकर भाजल्याही जातात. तर इथे बघू शकता पराठ्याच्या जाडीचे थालीपीठ मी बनवलेले आहे. जास्त पातळ बनवायचं नाहीये. तर आता तवा इथे गरम करून घेतला. त्यानंतर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. टिश्यू पेपरने पुसून घेत आहे. त्यानंतर हे थालीपीठ आपल्याला तव्यावर घालायचंय. अशा पद्धतीने बटर पेपरचा वापर केला की ते थालीपीठ लवकर आपल्याला तव्यावरही टाकता येतं आणि थालीपीठ आणि बटर पेपर काढून घेतल्यानंतर परत तोच बटर पेपर वापरून आपण दुसरे थालीपीठ बनवू शकतो. कापड जर यूज केलं तर ते वारंवार आपल्याला धुवून घ्यावं लागतं, कारण त्याला थोडंसं पीठ चिकटलं जातं. मग थालीपीठ व्यवस्थित थापल्या जात नाही. पण अशा पद्धतीने बटर पेपरचा जर तुम्ही वापर केला तर थालीपीठ लवकर थापता येतं आणि तव्यावर टाकायलाही प्रॉब्लेम येत नाही. तर आता हे थालीपीठ मध्यम आचेवर चांगलं तेल किंवा तूप लावून तुम्ही चांगलं भाजून घेऊ शकता. परत एक थालीपीठ तुम्हाला थापून दाखवते. तर त्याच बटर पेपरला थोडंसं तेल परत लावून घ्यायचंय आणि एकदम हलक्या हाताने हे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. पीठ अगदी सॉफ्ट मळायचं, जेणेकरून पीठ जे आहे व्यवस्थित पसरलं पाहिजे, थालीपीठ व्यवस्थित थापता आलं पाहिजे. तर तुम्हाला जर हे थालीपीठ एकाच दिशेने ठेवून थापता येत नसेल तर तुम्ही पोळपाट फिरवू शकता किंवा बटर पेपर फिरवून याला छान असा गोलाकार देऊन थापून घेऊ शकता. बघू शकता किती सुंदर गोल थालीपीठ तयार झालं. त्यानंतर याला होल करून घ्यायचे आहे आणि अशाच पद्धतीने इथे आता मी सगळे थालीपीठ बनवून घेते.
तर बिना भाजणीचे अगदी ज्वारीच्या पिठाचे आणि भोपळ्याचे आपण हे थालीपीठ तयार केले. मस्त चविष्ट तयार होतात. तसं जर मुलांना भाकरी खायला दिली तर ते नको नको करतात किंवा भोपळ्याची भाजीही मुलांना आवडत नाही. पण मुलांना वेगवेगळ्या भाज्या देणंही खूप गरजेचं आहे. भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, विटॅमिन्स मिळतात. त्यासाठी अशा पद्धतीने आपण पराठे, थालीपीठ बनवून मुलांना वेगवेगळ्या भाज्या त्यामध्ये घालून देऊ शकतो. तर अगदी साधी सोपी याची रेसिपी आहे. मस्त चविष्ट आहे. नक्की करून बघा. तर साधारण एक थालीपीठ भाजायला मध्यम आचेवर 2 मिनिटं लागतात. तव्यावरचं थालीपीठ होईपर्यंत दुसरीकडे एका बाजूने थालीपीठ थापून लगेच आपण चपातीसारखं तयार करून घेऊ शकतो आणि झटपट ही रेसिपी बनवू शकतो. तर अगदी सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.